एक महत्त्वाची बातमी आहे। अक्षय शिंदे एन्काउंटर संदर्भातली बदलापूरमधील लैंगिक अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदेचा मुंब्रा परिसरात पोलिसांबरोबर झालेल्या चकमकीत मृत्यू झाल्याचं पोलिसांनी सांगितलं। मात्र अक्षयचा एन्काउंटर करून सरकार या प्रकरणातील इतर आरोपींचा बचाव करत असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय। या एन्काउंटर प्रकरणावरून राज्यातील वातावरण चांगलंच तापलेलं आहे। अशातच आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार आव्हाड यांनी शेअर केलेल्या एका ऑडिओ क्लिपमुळे पुन्हा एकदा या एन्काउंटर प्रकरणावर संशय व्यक्त केला जातोय। बातमी पूर्ण पाहूया त्याआधी तुम्ही HPN मराठी न्यूज चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर नक्की सबस्क्राइब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील। आव्हाड यांनी पोलिसांच्या कारवाईवर प्रश्न उपस्थित करत अक्षयची हत्या झाल्याचा दावा केलाय। एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती त्यांनी एक ऑडिओ क्लिप शेअर केलेली आहे, ज्याच्या कॅप्शनमध्ये त्यांनी असं म्हटलंय की अक्षय शिंदे याची जी हत्या झाली, ज्याला आता एन्काउंटर म्हणून संबोधलं जातंय, ती कुठं झाली हे प्रत्यक्ष पाहणारा काय म्हणतो ते ऐका। निदान एखादी कथा सांगताना ती खोटी आहे हे उघडकीस येणार नाही याची तरी काळजी पोलिसांनी घ्यायला हवी होती। या ऑडिओ क्लिपमधील कथित प्रत्यक्षदर्शी अक्षयचा पोलिसांनी एन्काउंटर केला त्यावेळी आपण त्या ठिकाणी उपस्थित असल्याचा दावा केला। तो फोनवर एका व्यक्तीशी बोलताना सांगतो की अक्षय शिंदे ज्या पोलीस व्हॅनमध्ये होता त्या व्हॅनच्या मागेच त्याची गाडी होती। आम्ही प्रवास करत असताना मुंब्रा बायपासच्या वाय जंक्शनच्या आधी आम्ही पोहोचलो, त्यावेळी आमच्या मागून आलेल्या पोलिसांच्या व्हॅनला पडदे लावण्यात आले होते। काहीच दिसत नव्हतं। पोलिसांची व्हॅन पुढे गेली तेव्हा मोठा आवाज आला। मला वाटलं की गाडीच्या काही पट्ट्याचा आवाज आला असेल, त्यामुळे त्याकडे दुर्लक्ष केलं। मात्र काही वेळानं मी अक्षय शिंदेच्या एन्काउंटर झाल्याची बातमी पाहिली, मात्र मी भीतीपोटी कुणालाही याबाबत काहीच सांगितलं नाही। पण तुम्हाला या संदर्भातील माहिती द्यावी वाटल्यानं मी या प्रकरणी तुम्हाला मेसेज केले, पण नंतर ते डिलीट केले। दरम्यान यावेळी ऐकणारा व्यक्ती त्या ठिकाणी CCTV वगैरे आहेत का असं विचारतो, त्यावर सांगणारा तिकडे डोंगराच्या बाजूला काही CCTV कॅमेरा नसल्याचं सांगतो। असं संभाषण आव्हाड यांनी शेअर केलेल्या ऑडिओ क्लिपमधून कथित प्रत्यक्षदर्शनीचा असल्याचा दावा आव्हाड यांनी केलाय। तर आता यावर पोलीस काय प्रतिक्रिया देणार हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे। दरम्यान अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला नव्हता, त्याला मारण्यात आलेला आहे, त्याची हत्या करण्यात आलेली आहे असं आव्हाडांनी शेअर केलेल्या ऑडिओ क्लिपमुळे खळबळ उडालेली आहे।